स्वागत आहे. आज मी बनवते मालवणी बोंबलाचं तिखलं. हां, तर त्याच्यासाठी मी इथे बोंबील घेतले आणि हे बोंबील हे बघा. आणि ह्या बोंबलाला मी थोडं मीठ लावून 15 मिनिटासाठी झाकून ठेवलेले. त्यामुळे हे बघा, या बोंबलाला सगळं पाणी सुटले. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. ह्याला मी लिंबू वगैरे काही नाही घातलेलं आहे, फक्त मीठ लावून ठेवलेलं आणि ह्याचं असं हे पाणी सुटले. आता हे पाणी आपण गाळून घेणार. मस्त बोंबील आणि लाल पण दिसत आहेत ना. बोंबील ताजे आहेत, अगदी ताजे बोंबील असलेले की गुलाबी गुलाबी दिसतात ते ताजे बोंबील. आणि काळपट असतील तर ते खराब बोंबील, शेळ बोंबील असतात. आता हे 15 मिनिटात बघा या बोंबलाला एवढं पाणी सुटले. ते आपण नंतर गाळून काढू. तर मग या बोंबलासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊ आपण आता. आता या बोंबलासाठी साहित्य काय काय पाहिजे ते आपण बघूया. हे खोबरं बघा, हे एका नारळातल्या अर्धी कवड आहे. मी ही पूर्ण नारळ नाही घातलाय मी, छोटाच नारळ होता. आणि एवढं खोबरं, ही 7-8 पाकळ्या लसूण, कोकमं, ही कोथिंबीर, ह्या मिरच्या 7-8 मिरच्या आहेत आणि एक कांदा आहे. आणि हे वाटीतून धणे घेतले. आणि आपल्याकडे आल्याचा तुकडा नव्हता म्हणून आलं पेस्ट होती, मी ती आलं पेस्ट घेतली. ही 1 चमचा नाही, अर्धा पाऊण चमचा जाईल, जास्त नाही विशेष ही. आणि आपण हे जेव्हा फोडणीला घालणार तेव्हा आपण हळद घालायची त्याच्यात. दाखवेन मी तुम्हाला, आता दाखवते. खोबरं घालू. हां, त्याच्यात आपण खोबरं घालू. ह्या लसूणच्या पाकळ्या, कांदा, कोथिंबीर ही, आणि एक मिरचीचे आपण तुकडे करून टाकूया त्याच्यात. आणि पटकन वाटेल ना मिरची. हे धणे टाकूया. हे धणे आहेत बघा, हे आल्याची पेस्ट बंद करतो. आता हे वाटण मी वाटून घेते मिक्सरला बारीक. वाटायला पाहिजे म्हणून. आता काय पाणी मिक्स केलं का? हा, थोडं पाणी टाकलं मिक्सरला. हे वाटून आणते मी, वाटून आणते मिक्सरला वाटून. हे बघा, आता आपलं हे वाटून गेले. हे वाटण वाटून गेले मस्त. आणि आता आपण ह्याच्यासाठी आपण हे 2 चमचे तेल घेतले फोडणीसाठी. आणि आपण ही रेसिपीला सुरुवात करत आहोत. हा, रेसिपीला सुरुवात करतोय आपण. आता आपण हे 2 चमचे तेल आहे ना, ते घालायचं ह्याच्यात तुपात. हे बघा, आणि ही लसूण फोडणीसाठी आपण लसूण घेतली. ही बारीक केलेली, बारीक चॉप केली आहे. कारण आपण कांदा ह्याच्यात वाटण्यात टाकलेला, पण फोडणी घालताना आपण फक्त लसूणची फोडणी घालणार, कांदा नाही घालणार आता ह्याच्यात. फक्त ही लसूण आहे. आणि लसूण ही 10-12 पाकळ्या आहेत. तुम्ही जास्त लसूण घातली छान लागतं. हे लसूणचा काही हे नाही होत, उलट छान लागते. जेवढी जास्त घालाल लसूण तेवढी. तेल गरम झालं की आपण टाकणार. हां, तेल गरम जरा होऊ दे. तेल गरम नाही झालं म्हणून थांबली. आता आपण ह्याच्यात लसूण टाकूया. ही आता आपण ह्याच्यात लसूण टाकूया. दाखवूया. तुम्ही ठेचून पण घालू शकता. मी बारीक चॉप केली आहे, नाहीतर लसूण ठेचून घातली तरी चालते. आणि जेवढी जास्त टाकेल हां, तेवढी चांगली. हां, म्हणजे जास्त म्हणजे एखादा कांदा टाकला छान. आता या 10-12 पाकळ्या टाकल्या आहेत मी लसूणच्या. ब्राऊन होईपर्यंत आपण आता ही भाजायची आहे. होत आली बघा ब्राऊन. आता ह्याच्यात आपण हळद टाकूया. ही बघा, हळद मी अर्धा चमचा घेतली. जरा वाटली तर जरा टाकायला हवी, थोडीशी टाकते जरा.
आणि आता आपण हे वाटण टाकायचं त्याच्यात. हे आपण जे वाटण वाटलं ते आता ह्याच्यात आपण टाकू. आणि वाटण आधी शिजवून घ्यायचं, कारण बोंबील एका वाफेवर लगेच शिजतात. पण म्हणून बोंबील उशिरा टाकायचे आणि वाटण अगोदर टाकायचं. आणि आपल्याला जेवढी चटणी हवी तेवढी त्याच्यात तुम्ही पाणी घालाय. म्हणजे तुम्हाला कशाबरोबर खायची, भाताबरोबर खायची असेल तर थोडं जास्त पाणी. हे कशाबरोबर खाऊ शकतो आई आपण? आपण भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागतं हे. हे बघा मी एवढं ठेवलं आहे. हे बघा मस्त कलर आला. ह्याच्यात आता आपण मीठ कोकमं टाकायची आणि जरा शिजायला द्यायचं. ते शिजलं पाहिजे हे वाटप. त्याच्यानंतर बोंबील टाकायचे त्याच्यात आणि वाफ ठेवून 1-2 मिनिटात होतं. कारण बोंबील लगेच शिजतो ना, बोंबीला वेळ नाही लागत. आपण आता ह्याच्यात कोकमं टाकतोय. कोकमं अशी उघडून बघायची आणि उघडून टाकायची बस. आणि आता ह्याच्यात मीठ टाकते मी. मीठ चवीनुसार. मीठ चवीनुसार म्हणजे चवीनुसार. कोणाला जास्त लागतं थोडं थोडं, कोणाला कमी लागतं. पाणी टाकते. हे बघा हे अशा प्रकारे झाले. असं आता मी मीठ कोकमं टाकली, त्याच्यात कोकमं टाकली, मीठ टाकली आणि याला झाकण ठेवते. जरा वेळ उकळू दे. जरा 1-2 मिनटं, 2-3 मिनटं, जास्त नको. मीडियम आचमध्ये ठेवलं मी. 2 मिनटं झाली. आता ह्याला उकळते. हे बघा ही चटणी उकळते आता. वास पण येतो जरा. वास सुगंध सुटलाय नाही, पण ही छानच होते. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला स्वतःलाही कळेल. आता मी ह्याच्यात बोंबील घालते. हे बघा हे बोंबील जे आपण हे केले ते नंतर टाकायचे. हे असं उकळल्यानंतर टाकायचे बोंबील. ह्याच्यात सोडायचे, कारण बोंबील शिजायला वेळच नाही लागत. बोंबील लगेच शिजला जातो. बोंबील आपण ह्याच्यात टाकलेले आहेत आणि आपण आता 2 मिनटं वाट बघूया बारीक गॅसवर. 2 मिनटं शिजत ठेवूया, कारण चटणी आपली शिजलेली आहे. फक्त आपल्याला बोंबलालाच वाफ द्यायची आहे. झाकण ठेवते असं. हे बोंबील आपला शिजलेलं. हे 2 मिनटं आपण बोंबील घालून आणि हा बोंबील आपला शिजलेला आहे आता. आणि ही बघा ग्रेव्ही. ही तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. भाताबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. छान लागते. तुम्ही ट्राय करा आणि मला रिप्लायमध्ये तुमच्या सांगा कसं वाटतंय तुम्हाला. तुम्ही बनवा. आमच्या KK किचन्सवर तुम्ही रिप्लाय द्या की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.